तर मित्रांनो काय मग कसं काय बरं मग तर आपल्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे। तर आज आपण इलवते म्हणजे घोडगे या ठिकाणी तर आपला मामाचा जागा हवा त्या ठिकाणी म्हणजे कुडानंतर आतमध्ये जर कोण कडावल्यानंतर जांभवडे असा करीत शेवटचा जो लास्ट स्टॉप आहे तो घोडगे म्हणून आहे जो चारवल्यासाठी डोंगर आणि मधीत एक छानपैकी वसलेलो एक गाव असा जो एकदम मनाक भाव विपरीत करीत असो आहे। तर त्या ठिकाणी मामाचं घर आहे तो बाजूकचं एक मंदिर असतं त्या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे जत्रा केली जातात। तर ह्या वर्षी पण जत्रा असा तर आम्ही गेल्या वर्षी पण इलो ह्या वर्षी पण इलो तर ह्या साईटीक आपल्यापेक्षा खूप थंडी असा खूप आणि वारा पण खूप असा तर थोड्या उशिराने जत्रा ती चालू होतली तर बाजूकच देऊला आपण थोड्या उशिराने जाऊया आणि बघा हे कशा प्रकारे ही जत्रा पार पाडली जाते। आम्ही जाऊया थोड्याच उशिराने चला। मित्रांनो हे बघा हे त्यांनी देव सजवलेले आहेत मस्तपैकी। ही पालखी आहे ही बघा जी थोड्याच उशिरा बाहेर काढते आता। ह्या बघा हा मेन देवळा पूर्ण आणि त्याच्यात बाजूक या दुसरा देवळा तर त्याच्यात आपण जाऊया आणि पाया पडूया। तर मित्रांनो बघू शकता बघा खेळण्यांची पण दुकानं लागली आहेत आणि त्याच्या त्या साईड खाज्याचं एक दुकान लागलेलं आहे। मित्रांनो आता पालखी गाडूक सुरू झालेली आहे।
काढवा जन्म दिलं काढवा तो पोरती या बाजू पटकन वगैरे उठली